नमस्कार. कलरफुल लाईफ विथ SD आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत 4 ते 4 ठिपक्यांची खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी खूप सुंदर आहे. तुम्हाला आवडली का नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवीन कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील घंटी दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. आणि विशेष म्हणजे या व्हिडिओमध्ये एक माझी चूक झालेली आहे. ती चूक कोणती आहे ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. बघूया कुणाला लक्षात येते ते. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कीप वॉचिंग. थँक्यू.